ओके, तर पुन्हा एकदा गुड मॉर्निंग सर्वांना. आज जे आहे ते एक्सेलचा पार्ट 3 आहे, तो आपल्याला कव्हर करायचा आहे. तर थोडंसं आपण बघूया की एक्सेलच्या पार्ट 3मध्ये आपल्याला आज नेमकं काय शिकणं अपेक्षित आहे. आजचा हा आपला लास्ट पार्ट आहे, ज्याच्या मदतीने आपल्याला एक्सेल ॲप्लिकेशन जे आहे तर ते आपलं कंप्लीट होईल. म्हणजे त्याचे जे फंडामेंटल टूल्स आहेत ते आपले शिकून पूर्ण होणार आहेत. तर आज आपल्याला सर्वात महत्त्वाचं काय शिकायचं आहे, एकतर आपल्याला मल्टिपल वर्कशीटमध्ये काम कसं करायचं तर ते आपल्याला शिकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चार्ट्स म्हणजे त्याला ग्राफ्स वगैरे आपण म्हणतो ती क्रिएट कसे करणार आहोत. डेटाला आपल्याला सॉर्ट कसं करता येणार आहे, म्हणजे क्रमाने कसं लावता येईल. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पुन्हा हिडर फुडरचा वापर कसा करता येईल. आणि त्याच्यानंतर प्रिंटिंग. आता प्रिंटिंगचा टॉपिक हा शक्यतो आपण सर्वात शेवटी घेतो, ज्यावेळी वर्ड, एक्सेल आणि पॉवर पॉईंट हे तिन्ही ॲप्लिकेशन आपले शिकून होतील. कारण तिन्ही ॲप्लिकेशनमध्ये प्रिंटची जी प्रोसिजर असते, पद्धत असते, ती थोडीफार फरक आहे त्याच्यामध्ये. म्हणजे एकत्र शिकलं की ते समजायला आणखी सोपं जाईल. पण पहिले जे आपल्याला 4 टॉपिक्स आहेत ते आपल्याला आज थोडेसे कव्हर करायचे आहेत. आता पुन्हा आपण काय करणार आहोत, आपला जो सेल्स रिपोर्ट आहे तर त्या ॲक्टिव्हिटीमध्येच आज जाणार आहोत. आणि त्या ॲक्टिव्हिटीमध्ये आपण नेमकं काय शिकणं अपेक्षित आहे. आता सुरुवातीला आपण काय केलं होतं, तर ऑफकोर्स आपला डेटा टाईप करून घेतला. डेटा टाईप केल्यानंतर त्याला फॉर्मॅटिंग अप्लाय केलं. फॉर्मॅटिंग अप्लाय केल्यानंतर त्याला वेगवेगळ्या फंक्शन्सच्या मदतीने डेटा आपण काय केला, ॲनालिसिस केलं, किंवा त्याचं जे आउटपुट आपल्याला हवं होतं ते आपण मिळवलं. पण आता थोडंसं जर पुढे शिकण्याचा प्रयत्न केला तर लक्षात येईल की हा जो डेटा आपल्याला समोर दिसतोय, किंवा हे जे आपण सेल्स रिपोर्ट तयार केलेला आहे, हा सेल्स रिपोर्ट जानेवारी 2017चा आहे. पण आता जी काय आपण सेल्स करणार आहोत आपल्या बिझनेसमध्ये, ते एकच महिना करणार आहोत का, असं तर होणार नाही आहे. आपला बिझनेस आपण कंटिन्यू करतो आहे, दर महिन्याला आपला सेल्स असणार आहे. समजा आपल्याकडे काही डेटा एक्स्ट्रा आता उपलब्ध आहे. एक्स्ट्रा डेटाचा अर्थ असा आहे की माझ्याकडे शर्टचा सेल जो आहे, हा शर्टचा सेल किंवा हा जीन्सचा सेल जो आपल्याला समोर दिसतोय, हा आणखी एक फेब्रुवारी महिन्याचा पण आहे. अशाच प्रकारचा डेटा आपण म्हणूया की आपल्याकडे मार्च महिन्याचा पण आहे, किंवा एप्रिल असेल, मे, जून, जुलै, दर महिन्याला आपला डेटा मिळणार आहे. म्हणजे हे जे माझं स्ट्रक्चर आहे, ह्या स्ट्रक्चरमध्ये बदल कुठे होणार आहे, तर बदल फक्त तुमची क्वांटिटी जी आहे त्याच्यामध्ये होणार आहे. रेट जवळपास सेम असतात. रेट काय रोजच बदलतो असं मी म्हणणार नाही, पण रेट पण आपण चेंज करू शकतो गरज पडल्यानुसार. पण इथे सध्या आपण असं एक अजूम करूया, एक कन्सिडर करूया की आपली क्वांटिटी जी आहे ती आपली बदलणार आहे. मग ह्या क्वांटिटीनुसार मला आता काय पाहिजे, तर मला जानेवारीनंतर फेब्रुवारी महिन्याचा सुद्धा मला सेल्स रिपोर्ट बनवायचा आहे. पण आता हे पुन्हा पहिल्यापासून सर्व थोडीच आपण टाईप करत बसणार. उगाच काय म्हणूया ते हार्डवर्क आपलं झालं. ऑफकोर्स आपल्याला स्मार्ट वर्क करायचं, हार्डवर्क नाही. मग त्या केसमध्ये आपण काय करू शकतो, तर आपल्याला ही जी काय आपली वर्कशीट आहे, ह्या वर्कशीटला आपण डुप्लिकेट करू शकतो किंवा कॉपी करू शकतो. पहिली गोष्ट लक्षात घ्या की वर्कशीट म्हणजे काय. तुम्ही जर ह्या फाईलच्या खाली आला तर इथे टायपिंग नाव दिसतंय, ज्याच्यामध्ये मी टायपिंग कसं करायचं ते शिकवलं होतं. त्याच्यानंतर आपण खाली आहे फॉर्मॅटिंग, म्हणजे बॉर्डर्स देणं, कलर देणं, हे आपण शिकून घेतलं होतं. त्याच्यानंतर फंक्शन्स, जे गणित करण्याचं आपण काम केलं, आणि नंतर समरी. म्हणजे हे 4 वर्कशीट आहेत, तर यांना म्हणायचं वर्कशीट. ओके. आणि प्रत्येक वर्कशीटमध्ये तुमचा वेगवेगळ्या प्रकारचा डेटा तुम्ही ठेवू शकता. पण आता ह्या वर्कशीटला आपण डुप्लिकेट कसं करायचं. आता उदाहरणासाठी इथे जर पाहिलं तर हा जो माझा सेल्स रिपोर्ट आहे, ह्या सेल्स रिपोर्टला मी नाव काय देणार आहे, तर ह्या सेल्स रिपोर्टला मी नाव देणार आहे, समजा माझा हा कोणत्या महिन्याचा आहे, जानेवारी. मग त्याला इथे फंक्शन नाव न ठेवता त्याचं नाव बदलून मी जानेवारी करेन. जेव्हा आता तुम्ही तुमची फाईल ओपन करणार आहात तर तिथे फंक्शन नाव नसेल, तिथे मला वाटतं शीट 1 असं नाव असेल. तर त्या शीट 1ला आपण चेंज करून काय करायचं, जानेवारी करायचं. आता हे बदलायचं कसं नाव, तर त्या नावावरती राईट क्लिक करा. आणि आठवतं आहे आपण विंडोजमध्ये सुद्धा एक कमांड शिकलो होतो, ज्याचं नाव काय होतं, रिनेम, म्हणजे नाव बदलणं. त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याला नाव द्या फक्त जानेवारीच नाव देतो मी. त्याच्यानंतर आता ही जानेवारीची वर्कशीट आहे, हिला मला डुप्लिकेट करायचं आहे. डुप्लिकेट करण्यासाठी पुन्हा राईट क्लिक करा. तुम्हाला ऑप्शन काय आलेला आहे, मूव्ह ऑर कॉपी. तर मूव्ह ऑर कॉपीवरती क्लिक करायचं आणि आपल्याला काय ऑप्शन वापरायचं आहे, क्रिएट कॉपी. आपल्याला नवीन कॉपी त्याची क्रिएट करायची. ओके करा. पण ती कुठे पाहिजे, तर मूव्ह टू एंड, म्हणजे सर्वात शेवटी पाहिजे मला. आलं लक्षात. कारण इथे माझ्या बऱ्याचशा वर्कशीट आहेत ना, ही पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा, चौथा, त्याच्या मला सर्वात शेवटी हवी. म्हणून मूव्ह टू एंडचं ऑप्शन निवडलं, क्रिएट कॉपी निवडलं आणि ओके केलं. एक नवीन जान 2 नावाची वर्कशीट आली. त्याला नाव बदलून आपल्याला काय ठेवावं लागेल, फेब. म्हणजे तिथे राईट क्लिक करायचं, पुन्हा रिनेम करायचं, त्याला नाव देतो मी फेब. पुन्हा पाहिजे तर हवं असेल तर मी काय करू शकतो,
फक्त हे फेब नाव बदलल्यानंतर इथे जे नाव आहे ते सुद्धा आपल्याला फेब्रुवारी करावं लागेल, म्हणजे मेन हेडिंग आहे ते आपलं, त्याला देखील फेब्रुवारी 2017 करतो. त्याच्यानंतर पुन्हा इथे राईट क्लिक करतो, पुन्हा मूव्हर कॉपी, पुन्हा मूव्ह टू एंड, क्रिएट कॉपी आणि ओके. म्हणजे आणखी एक वर्कशीट आलेली आहे. पुन्हा राईट क्लिक करतो, रिनेम, त्याला नाव देतो मार्च. ओके, तर मार्च असं मी नाव देतो. ऑफकोर्स इथे आता नाव जे वरती आहे आपल्याला ते सुद्धा फेब्रुवारी काढून त्या ठिकाणी आपल्याला मार्च करायचं आहे. म्हणजे अशा 3 वर्कशीट तर आपण तयार करून घेतल्या. पण समजा ह्या तिन्ही वर्कशीट मला एका लाईनीमध्ये हवे, ते समरीमध्येच आलेले आहे, तर तुम्ही वर्कशीटला मूव्ह पण करू शकता. मूव्ह करण्याची सोपी पद्धत म्हणजे काय, त्या फेब्रुवारीवरती जायचं, क्लिक करायचं, बटन सोडायचं नाही, दाबून ठेवायचं बटन, होल्ड करायचं आणि बघा तिथे पेज आल्यासारखं दिसते. आता थोडंसं त्या पेजला इथे सरकवताना तो एक छोटासा ब्लॅक कलरचा ॲरो येताना दिसेल तुम्हाला, त्या जानेवारीच्या वरती बघा. तिथे आल्यानंतर क्लिक करून सोडून द्या. अशा प्रकारे आपण ड्रॅग अँड ड्रॉप विंडोजमध्ये पण शिकलो होतो. म्हणजे अशा प्रत्येक महिन्याचे मला जेवढ्या महिन्यांचा रिपोर्ट बनवायचे आहे ते सर्व महिन्यांच्या अशा वर्कशीट वेगवेगळ्या तयार करेन. आता महत्त्वाचा मुद्दा की फेब्रुवारी महिन्यात तर डेटा सेम आहे, सर्व काय सेम आहे, तर सेम नाही आहे. आपल्याला करायचं आहे काय, तर ॲक्च्युली हा जो काय शर्टचा माझा डेटा आहे, म्हणजे हा फेब्रुवारी महिन्याचा डेटा आहे असं आपण गृहीत धरूया. ओके, तर त्या डेटाला आपल्याला काय करायचं आहे, इथे टाईप करून घ्यायचं. तर आता हा डेटा टाईप करताना करणार काय, तर ऑफकोर्स आपल्याला जो काही आपल्याला इथे शर्टचा माझा डेटा, जुना डेटा, का हा डेटा माझा जानेवारी महिन्याचा होता, त्याला डिलीट करतो. त्याचा जीन्सचा डेटा होता त्याला डिलीट करतो. आलं लक्षात. आणि डिलीट केल्यानंतर काय झालं बघा, तुमचा डेटा होता तो ऑटोमॅटिक आता अपडेट त्या ठिकाणी झालेला आहे. आता मी फक्त माझे जे नवीन नंबर काय असतील ते एंटर करतो. तुम्हाला काय हे सेम नंबर एंटर करायला पाहिजे तसं बंधन नाही आहे. तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या मर्जीनुसार काही नंबर टाका, कारण तुम्हाला हे नंबर तिथे दिसणार नाही आहेत. ओके, तर या ठिकाणी काही नंबर जे आहेत ते मी एंटर करत जातो. रँडमली काही नंबर टाका. इव्हन मी जीन्सचा पण नंबर टाकतो. आणि जेव्हा मी नंबर टाकतोय तेव्हा ऑब्झर्व करा, तुमचे जे टोटल्स असतील किंवा तुमचे बाकीचे जे खाली आपण फंक्शन वापरलेले ते ऑटोमॅटिक अपडेट होत आहेत. ओके, तर तेच एक्सेलचं महत्त्वाची खासियत असते. ओके, तर अशा पद्धतीने म्हणूया की सर्व तुमचं ऑटोमॅटिक अपडेट झालं, तुमची टोटल आली, सर्व काय आलं, आपल्याला काही पुन्हा मेहनत करावी लागली नाही. त्याच पद्धतीने मी मार्च महिन्यात जातो. मार्च महिन्यामध्ये सुद्धा डेटा जो आहे तो मी त्या ठिकाणी एक सॅम्पल डेटा आपण म्हणूया, तो आपण एंटर करून घेऊया. रँडमली काही टाका. त्या ठिकाणी पुन्हा जीन्सचा पण डेटा टाकून घेऊया. ओके, तर आपलं आता जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तिन्हीही आपला जो रिपोर्ट्स आहेत, म्हणजे सेल्सचा रिपोर्ट, ते आपले क्रिएट झालेत वेगवेगळ्या डेटाबरोबर, हे सर्व झालं. पण आता प्रत्येक वेळी प्रत्येक वेगवेगळ्या शीट्सचा डेटा आपण जर ऑब्झर्व करायचं म्हटलं, ॲनालिसिस करायचं म्हटलं तर तिथे जरा वेळ लागेल. समजा मी एखाद्या ठिकाणी जॉब करतोय, जॉबच्या ठिकाणी मला माझ्या बॉसला सर्व रिपोर्ट दाखवायचा आहे. तिन्ही महिन्यांचा, समजा एक क्वार्टर, 3 महिन्याला कॉमर्सच्या भाषेमध्ये क्वार्टर म्हणतात, तर एक समजा फायनान्शियल क्वार्टरमध्ये मला त्या ठिकाणी सर्व माहिती द्यायची. मग ती माहिती एकत्र एका ठिकाणी बॉसला दिसणं अपेक्षित आहे, कारण बॉसचं जे ऑब्जेक्टिव्ह आहे ते काय असणार आहे, उद्देश काय असणार आहे, की बाबा तिन्ही महिने मिळून टोटल किती माझा सेल झाला, किंवा शर्टचा किती झाला, जीन्सचा किती झाला, असं त्याला डेटा हवा आहे. मग तो डेटा मिळवण्यासाठी आपण एक समरी रिपोर्ट तयार करू शकतो. ओके, आणि समरी रिपोर्टमध्ये आपल्याला डेटा जो आहे तो क्रॉस लिंक करायचा आहे. क्रॉस लिंक म्हणजे काय, तर एका वर्कशीटमधला डेटा आपल्याला आता दुसऱ्या वर्कशीटमध्ये न्यायचा आहे. लक्षात येते. आपण जरा बघूया सॅम्पल, म्हणजे पुन्हा एकदा व्यवस्थित लक्षात येईल. समरीमध्ये गेल्यानंतर हा सॅम्पल डेटा मी सध्या डिलीट करतो, कारण त्याची गरज नाही आहे. इथे जर पाहिलं तर इथे मंथची नावं आहेत आपली. इथे आपल्याला शर्ट जे काय आपलं प्रॉडक्ट आहे ते प्रॉडक्टची नावं आहेत, आणि प्लस त्याच्यात टोटल सेल्स आहे. आता जर मी तुम्हाला विचारलं की शर्टचा जानेवारी महिन्यामध्ये टोटल सेल किती झाला, तो डेटा आपल्याला कोणत्या वर्कशीटमध्ये अवेलेबल आहे, जानच्या. म्हणजे जानेवारीच्या वर्कशीटमध्ये गेलो तर शर्टाचा टोटल डेटा किती आहे तो इथे आहे, टोटल अमाऊंट ऑफ शर्ट सेल्स. म्हणजे हा जो नंबर आहे 175,121, हा नंबर मला ॲक्च्युली कुठे हवा आहे, समरीमध्ये ह्या सेलमध्ये हवा आहे. पण तो टाईप न करता हवा आहे, आपल्याला मॅन्युअली टाईप नाही करायचं आहे. का, त्याचं कारण असं आहे, समजा इथे जानेवारीच्या त्या डेटामध्ये काही बदल झाला, तो बदल ॲटोमॅटिकली समरीमध्ये पण आला पाहिजे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोन्ही सेल आता लिंक करायचे.
आणि जेव्हा 2 सेल लिंक करायचे असतात फक्त एक छोटीशी स्टेप तुम्हाला करायची असते, काही त्यात मोठाशी गोष्ट आपल्याला काय करावी लागणार नाही आहे. काय करायचं आहे तर जिथे डेटा हवा आहे तिथे सेल सिलेक्ट करा, इक्वल टू साईन प्रेस करा. त्याच्यानंतर त्या शीटमध्ये जायचं, म्हणजे मला जानेवारीमध्ये जायचं आहे म्हणून जानेवारीमध्ये जातो आणि त्या सेलवर क्लिक करा ज्या सेलचा डेटा तुम्हाला नवीन शीटमध्ये हवा आहे. मी इथे क्लिक करतो, ती सिलेक्ट झाली. सिलेक्ट झाल्यानंतर फक्त कीबोर्डवरती एंटर बटन दाबा. आला नंबर तिथे. पुन्हा एकदा करून बघू. मला आता जीन्सचा पण जानेवारीचा डेटा हवा आहे तर इक्वल टू, पुन्हा जानेवारीमध्ये जातो, पुन्हा आता जीन्सचा मला पाहिजे म्हणून जीन्सचं निवड करतो आणि एंटर बटन दाबतो. ओके, याच पद्धतीने आपण फेब्रुवारीचा सुद्धा त्या ठिकाणी घेऊया डेटा, कारण तो डेटा आपल्याला नंतर लागणार आहे चार्ट क्रिएट करायला. पुन्हा फेब्रुवारीचा जीन्सचा डेटा आपल्याला लागणार आहे. इक्वल टू फेब्रुवारीवरती क्लिक करा, जीन्सचा डेटा निवडा आणि एंटर बटन प्रेस करा. त्याच पद्धतीने आपण मार्चचा पण करून घेऊ. ओके, तर ही वन टाईम प्रोसिजर आहे, ही आपल्याला करायची आहे. ठीक आहे, नेहमी करावी लागणार नाही आहे. झालं, तिन्ही डेटा आला. आता हे डेटा आपल्याला अमाऊंट दिसत नाही आहेत म्हणून त्याला आपल्याला सेल फॉर्मॅट चेंज करू. म्हणून त्या सर्वांना मी सिलेक्ट करतो आणि आपल्याला इथे अकाउंटिंगचा फॉर्मॅट आहे तो निवडा आणि त्यातून अकाउंटिंग घ्या. ओके, राहिला विषय टोटल सेल. तर टोटल सेल कसं काढू शकतो आपण? बरोबर आहे, म्हणजे शर्टचा सेल प्लस जीन्सचा सेल इक्वल टू टोटल सेल. ते सिंपल तुम्ही सम फंक्शन वापरा, पण दोन संख्या आहेत तर समची तशी गरज नाही आहे. आपण एक सेल प्लस दुसरी सेल झालं का? ओके, एकाचं काढल्यानंतर बाकींचा ऑफकोर्स आपल्याला ऑटोफिलनी काढता येणार आहे. क्रिएट. आता याच्यावरती मला अपेक्षित काय आहे तर याच्यावरती असे चार्ट मला अपेक्षित आहेत. हे ॲक्च्युली चार्ट आता ऑटोमॅटिक क्रिएट झालेत हां, कारण मी डेटा इथे टाकत गेलो त्याप्रमाणे चार्ट क्रिएट झाले. आता खूपच सुंदर असे चार्ट दिसत आहेत, पण हे चार्ट क्रिएट करायला तुम्हाला हार्डली 10 सेकंदाचाच वेळ लागतो. 10 सेकंद तुमचा चार्ट तयार. पण पहिले ते समजून घ्यावं लागेल चार्ट जो आपण क्रिएट करतो किंवा ग्राफ जो आपण क्रिएट करतो तो कशावर नेमका आधारित असतो. आपण हे स्कूल कॉलेजपासून चार्टिंग केलेलं आहे, आलेख मराठीमध्ये म्हणतात त्याला, केलेला आहे. कोणत्या प्रकारच्या डेटावरती किंवा माहितीवरती तो आधारित असतो. कारण एक्सेलमध्ये सुद्धा काय होणार आहे की तुम्हाला जर चार्ट क्रिएट करायचा असेल तर एक्सेलला तर माहीत नाही ना चार्ट कशाच्यावर आधारित करायचा आहे. त्या डेटाचं सिलेक्शन करून तुम्हाला एक्सेलला सांगावं लागेल. म्हणजे एका वाक्यात त्याचं उत्तर द्यायचं म्हटलं तर आपण असं म्हणू शकतो चार्ट हा तुमचा न्यूमरिक डेटावरती आधारित असतो. अक्षरांवरती कधी चार्ट असतो का? नाही, न्यूमरिक डेटावरती असतो. मग मला समजा पहिला चार्ट का हवा आहे की प्रत्येक महिन्याला शर्टाचा आणि जीन्सचा सेल किती झाला, लक्षात येत आहे? असं मला चार्ट हवा. म्हणजे त्याचं काय करायचं आहे, मला कंपॅरिझन करायचं आहे की जानेवारीमध्ये शर्टचा किती सेल झाला आणि जीन्सचा किती झाला, असं मला कंपॅरेटिव्ह चार्ट हवा आहे. मग चार्टसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे असतात, म्हणून मी डेटाला फक्त सिलेक्ट करतो ज्या डेटावरती मला चार्ट हवा आहे. इन्सर्टमध्ये जातो, इन्सर्ट टॅबवर क्लिक करा आणि इथे तुम्हाला चार्ट्स नावाचा ग्रुप दिसतो. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चार्ट दिलेले आहेत, पण त्यातले 3 चार्ट जे आहेत ते आपण 95% वापरतो. त्यातला पहिला चार्ट आहे ज्याचं नाव आहे तुमचं कॉलम चार्ट. कॉलम चार्टचा वापर, कारण सुरुवातीला विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन काय होतं की त्यांना कोणत्या प्रकारचा चार्ट घ्यायचा हे समजत नाही. बरोबर, ते समजणं पण अत्यंत सोपं आहे. कॉलम चार्टचा वापर आपण कधी करायचा, ज्यावेळी तुम्हाला डेटा कंपॅरेटिव्हली दाखवायचा असतो. म्हणजे आता मला सुद्धा इथे डेटा कंपॅरिझनच्या स्वरूपामध्ये दाखवायचं आहे, तुलना करून दाखवायचं आहे. मग त्यावेळी आपण कॉलम चार्ट वापरायचा. लाईन चार्ट आपण कधी वापरायचा, ज्यावेळी तुम्हाला ट्रेंडिंग दाखवायचं असतं. म्हणजे सेल्स माझा जो आहे तो दर महिन्याला वाढतोय की कमी होतोय अशा प्रकारे जर दाखवायचं असेल तर त्यासाठी मग तुम्हाला लाईन चार्ट आहे. पाय चार्ट कदाचित तुम्हाला सर्वांना परिचयाचा असेलच. पाय चार्टचा वापर आपण 100%च्या स्केलवरती शेअरिंग किती आहे प्रत्येकाचं ते दाखवण्यासाठी करतो. आलं लक्षात? समजा आपली पनवेलची पॉप्युलेशन आहे, 1 लाख पॉप्युलेशन आहे. मग 1 लाखापैकी किती % हे मेल आहेत, किती % फिमेल आहेत, स्त्री आणि पुरुष आहेत. मग याचा कंपॅरिझन आपल्याला करावं लागेल ना. कंपॅरिझन म्हणण्याऐवजी शेअरिंग आपल्याला दाखवावं लागेल. म्हणजे 1 लाख हे 100% झालं आणि 1 लाखपैकी समजा 60% जे आहेत ते फिमेल्स आहेत आणि 40% समजा मेल्स आहेत. लक्षात येत आहे? तर अशा पद्धतीने ते पर्सेंटेजच्या 100च्या स्केलवरती डेटा तुम्हाला शो करायचा असेल त्यावेळी पाय चार्ट वापरायचा आहे. आता इथे आपण पहिलं जे आपण उदाहरण घेतोय ते म्हणजे आपण इथे विथ हेडिंग तुम्हाला काय करायचं आहे, डेटा आपला जो आहे नंबर्स आपल्याला सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर इन्सर्ट टॅबमध्ये चार्ट ग्रुप आणि त्याच्यात इथे ह्या कॉलम चार्ट.
कॉलम चार्टमध्ये इथे 2D पण असतो 3D पण असतो, कोणतेही घ्या तुम्हाला आवडेल तो. मी हा 3D वाला एक घेतो. काय झाला, तुमचा चार्ट रेडी झाला बघा, सर्व नावानिशी. फक्त चार्टला मूव्ह करायचं असेल त्याच्या बॉर्डरवर जाऊन त्याला असं ड्रॅग करायचं. चार्ट रेडी झालेला आहे. फक्त राहिलं काय, चार्टचा टायटल नाही आहे. तर टायटलवरती क्लिक करा, तो आपला टेक्स्ट बॉक्सच आहे, त्याच्या आतमध्ये क्लिक करा. त्याला सिलेक्ट करून जुनं टायटल जे आहे ते डिलीट करा आणि त्याला आपण एक नाव देऊया, जसं सेल्स 2017. 2017 वर्षाचा सेल्स आहे ना, म्हणजे 2017चा जानेवारी महिना, फेब्रुवारी महिना, मार्च महिना. आणि इथे आपल्याला कोणता कलर काय दर्शवतोय, तर ब्ल्यू कलर जो आहे तो शर्टाचा सेल दर्शवतोय आणि जो ब्राऊन कलर दिसतोय तो आपल्याला काय दाखवतोय, जीन्स असेल दाखवतोय. बरं, हे जे काय चार्ट आहे त्याला सुद्धा आणखी तुम्हाला खुलवायचं असेल, फॉर्मॅटिंग करायचं असेल, जरा चांगलं सुंदर दिसायला हवं असेल तर त्याच्या काय वरती बघा 2 नवीन टॅब आलेत, डिझाईन टॅब आणि तुमचा फॉर्मॅट टॅब. डिझाईन टॅबमध्ये इथे चार्टच्या स्टाईल दिलेल्या असतात, त्यातली एखादी स्टाईल घ्या कोणतीही आणि त्याची निवड करा. घ्या, खूप सुंदर सुंदर अशा स्टाईल तिथे दिलेल्या असतात रेडीमेड, तुम्हाला फक्त त्याची निवड करायची असते. हे बघा, सिंपल अशा बऱ्याचशा स्टाईल दिलेल्या आहेत, त्यातली तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. झाला पहिला चार्ट रेडी. दुसरा चार्ट जो मला करायचा आहे तो एक पाय चार्ट आहे. मला आता हा टोटल सेल जो आहे तो किती झाला तर ते मला पर्सेंटेजच्या स्वरूपामध्ये दाखवायचं आहे. ओके, म्हणजे ह्याची जी टोटल अमाऊंट असेल त्यापैकी जानेवारीमध्ये किती % झाला, फेब्रुवारीमध्ये किती झाला किंवा मार्चमध्ये किती % झाला. मग याच्यासाठी आपल्याला काय लागेल तर पाय चार्ट लागेल. म्हणून या तिन्ही संख्यांना सिलेक्ट करतो, पण मला मंथ पण लागणार आहेत म्हणून मी मंथ सिलेक्ट करतो अगोदर. पण आता मधल्या सेल तर नको आहे तुम्हाला सिलेक्ट करायला, त्यासाठी कीबोर्डवरती कंट्रोल बटन दाबून ठेवायचं, बटन सोडायचं नाही आणि दुसरा कॉलम तुम्ही सिलेक्ट करायचा. झाले दोन्ही कॉलम सिलेक्ट. आता त्याच्यानंतर पुन्हा मी इन्सर्टमध्ये जातो, पुन्हा पाय चार्टवर क्लिक करतो आणि एक 2D 3D पाय तुम्हाला काय हवा आहे तो तुम्ही घेऊ शकता. हे घ्या, म्हणजे डेटा माझा इथे आलेला आहे. आता तुम्हाला पर्सेंटेजच्या स्वरूपामध्ये दाखवायचा असेल तर ऑफकोर्स आपल्याला इथे चार्टची स्टाईलच दिलेली आहे. हे बघा, म्हणजे टोटल सेल जो माझा झालेला आहे त्या टोटल सेलपैकी 34% सेल हा मार्चमध्ये झाला आहे. ब्ल्यू कलर 37% दाखवतोय म्हणजे आपला जानेवारीचा सेल, आणि ब्राऊन कलर आहे तो 29% आपला फेब्रुवारीचा दाखवतोय. लक्षात आलं. आता ह्या चार्टला सुद्धा मूव्ह करायचं आहे तर ऑफकोर्स आपण बॉर्डरवरती खेचून त्याला असं मूव्ह करून खाली इथे ठेवू शकतो. म्हणजे हा जो एक प्रकारचा रिपोर्ट आहे तो रिपोर्ट आपला तयार झाला, समरी रिपोर्ट ज्याला म्हणूया. आता एक्सेलची खरी गंमत कशात आहे तर तुमचा मेन डेटा कुठे आहे तर मेन डेटा जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या 3 महिन्यांमध्ये आहे. समजा असं गृहीत धरूया की फेब्रुवारी महिन्याचे जे नंबर्स आहेत आपले ते फेब्रुवारी महिन्यामध्ये काहीतरी लॉकडाऊन झालं होतं आणि तुमचा सेल खूप कमी झाला असे गृहीत धरूया. मग जर मी तिथे नंबर चेंज केले, मी आता मुद्दामून इथे नंबर चेंज करणार आहे कारण त्याचा परिणाम सर्व ठिकाणी कसा होतो हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी जुने नंबर काढतो आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये काही कमी म्हणजे थोडेसे अमाऊंट जे आहे ते कमी त्या ठिकाणी टाकतो. एक आपण उदाहरण फक्त घेऊया म्हणजे समजायला सोपं जाईल. ठीक आहे. तर इथे जीन्सचा पण सेल खूपच कमी झाला होता आपला. ओके, म्हणजे थोडक्यात त्याचा सेल सर्व ठिकाणी आता चेंज झालं. तुम्ही जर आता समरीमध्ये जाऊन पाहिलं तर समरीमध्ये पण त्याचा परिणाम लगेच झाला पहा, आणि त्यानुसार लगेच ग्राफवरती किंवा चार्टवरती तुमचा परिणाम झाला. इव्हन त्याचा शेअरिंग कमी झालं, 13% झालं. तर ही तुमच्या एक्सेलची पॉवर आहे. तुम्ही एकदा का त्या एक्सेलमध्ये तुम्हाला हवे असलेलं स्ट्रक्चर बनवून ठेवलं, जसं इथे मी सेल्स रिपोर्टचं एक स्ट्रक्चर बनवून ठेवलं आहे, दर महिन्याला त्याला डुप्लिकेट करत जाणार आहे नवीन वर्कशीटमध्ये, आणि नंतर मग फक्त माझा डेटा जो आहे म्हणजे जी क्वांटिटी मी सेल केलेली आहे तेवढी फक्त चेंज करणार आहे आणि माझं काम झालं. क्लिअर नक्की आता हे? ठीक आहे. मग आज तुम्हाला सुद्धा काय करायचं आहे, तुम्हाला सुद्धा अशाच प्रकारे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च अशा 3 वर्कशीट बनवायचे आहेत. त्याचा समरी रिपोर्ट क्रिएट करायचा आहे. फक्त फेब्रुवारी आणि मार्चचा जो डेटा आहे म्हणजे शर्ट आणि आपल्या जीन्सचा, तो तुम्ही तुमच्या गरजेनुसार तिथे टाका, काय वाटेल तो रँडमली काहीतरी नंबर टाकून द्या, कारण आपल्याला शिकणं अपेक्षित आहे. आणि त्याचा एक समरी रिपोर्ट आहे तो तयार करा. प्लस तुम्हाला अशा प्रकारचे जे चार्ट्स दोन्ही आहेत ते चार्ट्स पण तुम्हाला क्रिएट करायचे आहेत. ठीक आहे. मग आता काय तुम्हाला आणखी याचे डाऊट्स आहेत ते विचारा, ते आपण क्लिअर करू आणि मग आपण प्रॅक्टिकलला जाऊया. आहेत काही डाऊट्स? काही नाही, सर्व समजलं व्यवस्थित? जमेल मग करायला? करताना कदाचित आले तर ऑफकोर्स विचारायचे असेल तुम्हाला. चला आपण बसून घेऊया, कारण आज कदाचित थोडासा वेळ लागेल. तसं जास्त वेळ लागणार नाही कारण डुप्लिकेट सीट करायला काही वेळ लागत नाही. चल.